ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. नमस्कार. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोकण 7 लाईव्हने आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ऑक्सिजन टुरिझम ही एक नवीन संकल्पना आणलेली आहे आणि या संकल्पनेला अनुषंगून आज आपल्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे सतीश लळित यांना. खरं तर सतीश लळित यांची ओळख एक अधिकारी म्हणून तर आहेच. ते जिल्हा माहिती अधिकारी म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत होते आणि ते उपसंचालक कोल्हापूर म्हणून निवृत्त झालेले आहेत. मात्र त्यांच्या या संपूर्ण अधिकारी पदाच्या कार्यकालात सुद्धा आणि निवृत्तीनंतर देखील त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ध्यास सोडलेला नाही. त्यांनी अनेक गोष्टींचा स्वतःहून पाठपुरावा करून त्या उजेड्यात आणलेल्या आहेत, जसं कातळशिल्प आहे किंवा इतर काही अशाच अनुषंगिक गोष्टी आहेत. त्यांची स्वतःची घुग्गुरकाठी नावाची एक संस्था आहे की जिच्यामार्फत ते पर्यावरण अनुषंगिक अनेक उपक्रम हाती घेत असतात. अशाच सतीश लळितांबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत ऑक्सिजन टुरिझम या संदर्भात. लळित साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकण 7 लाईव्हमध्ये. खरं तर आम्ही एक अभिनव संकल्पना घेऊन आलेलो आहोत, ऑक्सिजन टुरिझम. सगळ्यात पहिल्यांदी ह्या ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटते? नक्कीच. ऑक्सिजन हा म्हणजे मानवी जीवनाला काय किंवा कुठल्याही जीवित प्राण्याला, वनस्पतीला, सगळ्या निसर्गाला ऑक्सिजन हा अत्यावश्यक आहे. त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. आणि ऑक्सिजन टुरिझम ही जी संकल्पना आहे तर आज सगळीकडे प्रदूषणाचं प्रमाण फार मोठं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या प्रदूषणाच्या बडग्यातून बाहेर येण्यासाठी जिथे कुठे आपल्याला प्राणवायू मिळेल, ऑक्सिजन मिळेल, अशा ठिकाणी जाण्याचा माणसाचा एक मूलभूत हे असतो. आणि त्यासाठी अशी जे डेस्टिनेशन्स आहेत त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग हे अग्रगण्य आहे. कारण आपल्याकडचे सगळी निसर्ग संपदा, इथले समुद्रकिनारे, इथलं एकंदरीतच लोकजीवन असेल, खाद्यसंस्कृती असेल, लोककला असतील, ह्या सगळ्यामध्ये प्राणवायू ठासून भरलेला आहे. त्यामुळे आणि हा जो ऑक्सिजन टुरिझमसाठी हे डेस्टिनेशन आहे, ऑक्सिजन डेस्टिनेशन म्हणूया आपण, तर ते लोकांसमोर जाण्याच्या दृष्टिकोनातून या ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेचा खूप उपयोग होणार आहे आणि लोकांपर्यंत हा आपला जिल्हा पोहोचण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग होईल. नक्कीच. आता लळित साहेब, मी जशी तुमची ओळख करून देताना सांगितलं की तुम्ही इथे बरीच वर्ष म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा माहिती अधिकारी म्हणून होतात. तुमचं गावच मुळात सिंधुदुर्गातलं, आडाळी तुमचं गाव. हो. आणि त्यामुळे इथली सगळीच परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. हो. प्रशासकीय कामकाजामध्ये 1997 मध्ये जेव्हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला तेव्हापासून आजपर्यंतच्या अनेक गोष्टींचे साक्षीदार तुम्ही आहात. होय. एवढ्या मोठ्या स्पॅनमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून नावलौकिक तेवढासा कमावू शकलेला नाही. काय ठळक कारणं आहेत? खरं आहे, विषय खूप मोठा आहे आणि पर्यटन विषयाकडे जर आपल्याला अत्यंत गांभीर्याने बघायचं असेल ना, तर आधी पहिल्यांदा आपण जमिनीवर राहून विचार करायला पाहिजे. म्हणजे अशा अर्थाने म्हणतो मी की आमच्याकडे बर्फ सोडून सगळं आहे वगैरे वगैरे अशी जी आपण हे करतो किंवा आपण एक ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून आपण त्याला हे करूया, हे ज्यावेळी आपण म्हणतो ना, किंवा अनेकदा उल्लेख होतो तो टाटा कन्सल्टन्सीच्या अहवालाचा. तर आपला जिल्हा 30 एप्रिल 1997ला, त्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, याच सावंतवाडी शहरामध्ये ती घोषणा झाली होती. तर त्यावेळी त्यानंतरच्या आजपर्यंत 25 वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि त्याच्या आधी 2 वर्ष टाटा कन्सल्टन्सीचा अहवाल आला होता. म्हणजे आता ते किती मधल्या काळात बदल झाले. तर टाटा कन्सल्टन्सीचा अहवाल आणि हे सगळं आपल्याकडे सगळं आहे वगैरे, हे सगळं आपण म्हणजे स्वस्तुती असते ना, आत्मस्तुतीमध्ये आपण मशगूल असतो, सगळं आमच्याकडे आहे म्हणून. पण त्याच्यातून थोडंसं बाहेर येऊन काय लोकल परिस्थिती काय आहे पर्यटनाच्या बाबतीमध्ये ह्याचा आपण विचार करायला हवा. आणि ते जर बघितलं तर 30 एप्रिल 97 पासून आता हे 23 आलेलं आहे. ते ह्या काळामध्ये काय काय किती प्रगती केली आपण, किती प्रवास केला. तर त्यानंतर तुम्हाला त्यावेळी त्यानंतरच्या काळामध्ये सुदैवाने नारायणराव राणेसाहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या काळामध्ये पर्यटनाला एक चांगली गती मिळाली. सिंधू उत्सवसारखे खूप उपक्रम त्यांनी राबवले आणि एक महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे सिंधुदुर्ग
पर्यटन विकास महामंडळ त्यांनी स्थापन हो, केलं. म्हणजे आता बरोबर. जे महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, MTDC, हो. तसं त्यांनी STDC स्थापन केलं होतं. परंतु राणेसाहेबांचा कालावधी फार कमी होता. नंतर दुसरं सरकार आलं, त्यानंतर ते गुंडाळलं गेलं आणि येणाऱ्या नवीन सरकारने त्याचं रूपांतर सागरी किनारा पर्यटन विकास महामंडळ असं केलं. अर्थात तोही प्रयोग फसला. म्हणजे सिंधुदुर्गसाठी वेगळं, जिल्ह्यासाठी एका जिल्ह्यासाठी पर्यटन महामंडळ असा जो देशातला पहिला प्रयोग होता, तोही फसला. कारण तो प्रशासकीयदृष्ट्या यशस्वी झाला नाही. आणि त्यानंतर जे कोकण किनारी पर्यटन विकास महामंडळ झालं तर तोही प्रयोग फसला. त्यामुळे खरे चांगल्या उद्देशाने केलेले दोन्ही प्रकल्प हे उद्देश त्यांचे भरकटले गेले. त्यामुळे ह्या सगळ्या अर्थात मला ह्यामध्ये कुठल्याही प्रशासनावर किंवा कुठल्याही यंत्रणेवर दोष द्यायचा नाही. मला याला अनेक कारणं आहेत, ती आपण हळूहळू एक एक बघत जाऊ. खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेच्या ही घोषणा करून सुद्धा पर्यटन जिल्ह्याचं रौप्य महोत्सवी वर्ष संपलेलं आहे आता. हो, आता बरोबर. एप्रिलला संपेल ते. बरोबर. तरी सुद्धा आपण ज्या अगदी म्हणजे पायाभूत सुविधापासून सुरुवात करूया. बरोबर. किती वाढल्या 25 वर्षामध्ये? त्याचं उत्तर जर आपण बघितलं तर मी थोडंसं म्हणजे जबाबदारीने सांगेन की ना के बराबर. म्हणजे मी 25 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी सिंधुदुर्गातली जी पर्यटन स्थळं पाहत होतो, मी सातत्याने फिरतो. मी हे मुद्दाम का सांगतोय अधिकारवाणीने की मी सातत्याने जिल्ह्यात फिरत असतो, पर्यटन ठिकाणी जात असतो. मला त्या ठिकाणी पायाभूत सुविधा कुठेही दिसत नाहीत. रस्ते आहेत, रस्त्यांचं नेटवर्क सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं सर्वात चांगलं आहे राज्यामध्ये. परंतु हे रस्ते अत्यंत अरुंद आहेत. विशेषतः किनारपट्टी भागात जाणारे रस्ते हे अत्यंत अरुंद आहेत. मालवण तारकर्ली रस्त्याचं एक खूप प्रसिद्ध उदाहरण आपण घेऊया की तिथे सातत्याने रोड ब्लॉक होत असतात. त्याच्यावर काही उपाय काढला जात नाही आणि त्यामुळे ते एक चांगलं डेस्टिनेशन असून सुद्धा तिथे अडचणी उत्पन्न होतात. तर ह्या सगळ्यात आता म्हणजे एवढं 25 वर्षामध्ये पर्यटनच्या दृष्टिकोनातून आपण फारशी प्रगती केलेली नाही हे मान्य करून आपण पुढे जायला पाहिजे, हे असं माझं पहिलं मत आहे. आणि अर्थात हे का झालं तर ह्यासाठी अनेक गोष्टी जबाबदार आहेत. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती शासन प्रशासनाने ह्या विषयाला अत्यंत नगण्य स्थान दिलेलं आहे. पर्यटन हा विषय कधीही टॉप अजेंड्यावर आला नाही. काय त्याचं कारण माहीत नाही. सगळं असून सुद्धा म्हणजे गोव्यासारखं राज्य, छोटंसं आपल्या जिल्ह्या एवढं राज्य, आणि केरळसारखं एक राज्य, ही जर पर्यटनाच्या विकासावर त्याच्यावर त्यांची अर्थव्यवस्था चालत असेल तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जर म्हणतो की बर्फ सोडून सगळं आहे, तर हे का होत नाही? तर शासनाची अत्यंत उदासीनता आहे याच्यामध्ये आणि त्याला प्राधान्य अजिबात दिलेलं नाही आतापर्यंत. लोकप्रतिनिधींबद्दल न बोललेलं बरीचशी अवस्था आहे. फक्त घोषणा करण्यापुरत्या त्या असतात लोकप्रतिनिधींच्या. म्हणजे पर्यटन पुढे जावं ह्याच्याबद्दल ठोस काही कोणी काम करताना दिसत नाही. आणि तिसरा विषय आहे तो नागरिकांची नकारात्मक वृत्ती. म्हणजे आमका नको, आमच्या मालवणीमध्ये आमका नको अशी जी एक कन्सेप्ट आहे ना की जे आहे जे ठेविले अनंत तैसेची राहावे आणि त्यामुळे आमका फार काही आम्हाला नको, काही हे नवीन काही नको, ही जी मनोवृत्ती आहे ना ही ह्याला कारणीभूत आहे. अर्थात हे कोणी व्यक्तिगत असं मी कोणाला बोलत नाही, हे एक जनरल असं स्टेटमेंट आहे. त्यामुळे ह्या सगळ्या तिन्ही गोष्टीमुळे आपण ह्याच्यामध्ये आजपर्यंत मागे पडलेलो आहोत. आता पायाभूत सुविधांच्याबद्दल तर तुम्हाला म्हटलं तर अजून त्याच्या आधी एक मुद्दा सांगतो मला की महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजे MTDCचं कार्यालय आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. हे ओरोस फाटा जिल्हा मुख्यालय ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या बाजूला त्यांचा एक भव्य कॉम्प्लेक्स उभा आहे. तो कॉम्प्लेक्स सामसूम सुनसान पडलेला असतो. तिथे अधिकारी नाही. ॲडिशनल चार्ज रत्नागिरीच्या अधिकाऱ्यांकडे आहे. ते सवडीने 15-20 दिवसांनी महिन्याभरातून एखादी फेरी जिल्ह्यात मारतात. तिथले त्यांचे जे वाहन आहे ते वाहन गंजून गेलेले आहे त्या ठिकाणी. त्या कार्यालयामध्ये एक 2-3 कर्मचारी वर्ग आपले तिथे बसून त्यांची कामं काय दिलेली असतील ती करत असतात. त्यांचा विचारांचा काय दोष नाही आहे. म्हणजे ह्या पर्यटन जिल्ह्याचं विभागीय कार्यालय जे आहे पर्यटनाचं तेच असं अतिरिक्त कार्यभारावर आहे आणि जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी ते बांधलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने कसा आपला पर्यटनाचा विकास होणार? म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या 25 वर्षामध्ये आपण पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून काहीही फारसं घडवलेलं नाही असं माझं ठाम मत आहे. एक एक मी तुम्हाला पुढच्या चर्चेमध्ये मुद्दे सांगत जाईल. नाही, हे पायाभूत सुविधा तर आहेतच. म्हणजे आपण जसं तुम्ही म्हणालात की इथे आपण आतापर्यंत बघत आलो की रस्ता म्हणजे तारकर्ली आहे किंवा आपल्याकडे एवढे सुंदर बीच आहेत, पण त्यांच्याकडे जाणारा रस्ता हा फारच अरुंद आहे किंवा तो खडबडीत आहे, त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण रस्ते आहेतच. परंतु एखादा पर्यटक म्हणजे जो जनरल एखादा कुटुंब जर एखाद्याला बीचवरती जायचं असेल तर त्याला किमान तिथे गेल्यानंतर पाण्याची बाटली तरी मिळावी किंवा पाणी प्यायला मिळावं, स्वच्छ एखादं टॉयलेट असावं किंवा तो जर समुद्रामध्ये जर पाण्यामध्ये गेला तर त्याला चेंज करण्यासाठी एखादी रूम असावी, ही माफक अपेक्षा असते. बाकी हॉटेल हे तर पुढची गोष्ट आली. परंतु ते देखील म्हणजे आपले फक्त स्वच्छ सुंदर
समुद्र किनारे हे आपलं वैभव आहे, परंतु ते वैभव जर अधिक खुलवायचं असेल तर ह्या नेसेसिटीज असण्याची अत्यंत गरज आहे. अगदी बरोबर आहे. यासाठी सुद्धा आपल्याकडे काही झालेलं नाहीये हो, अद्याप. नाही, बरोबर. त्या संदर्भात सुद्धा आपल्याला विचार करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जो निधी, म्हणजे आता तुम्ही प्रशासनामध्ये बरीच वर्ष काढलेली आहेत, हो. अनेक वेळेस पर्यटनासाठी निधी आला, परंतु तो निधी आपण घालवला कशावरती, तर आपले जे एंट्री पॉइंट आहे तिकडे गेट उभारणं सांगतो मी तुम्हाला किंवा अशा तत्सम गोष्टींवरती. ही जी काही गंमत आहे हो. ती म्हणजे काय, म्हणजे उदासीनता आहे, परंतु मी सांगतो तुम्हाला दृष्टिकोन नाहीये आणि निधी खर्च करायचा आहे. मार्च अखेरी आपल्याला दिलेला पैसा खर्च करायचा आहे. एवढ्या अत्यंत साध्या सोप्या सरदोपट मार्गाने हे आतापर्यंत सगळे गेल्यामुळे हे झालेलं आहे. तुम्ही आता रस्त्यांचं सांगितलं की रुंद रस्ते आहेत. मी गेल्या 8 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो की वांगणी, निवती, भोगवे आणि कोळंब या 4 बीचवर जाऊन आलो. अगदी ह्या 8 दिवसामध्ये या एकाही ठिकाणी पार्किंगची सुविधा उपलब्ध नाही आहे तुम्हाला. बरोबर. साधी गोष्ट आहे की पर्यटक 4 चाकी घेऊन येणार आहे, म्हणजे आपण ठीक आहे आपण 2 व्हीलर घेऊन जाऊ, जिल्ह्यातले लोक, बाहेरगावचा माणूस 4 व्हीलर घेऊन येणार आहे, 4 चाकी गाडी, ती कुठे उभी करायची त्याने? तर पार्किंगवरून मारामाऱ्या झालेल्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी. कारण तो खाजगी जागेत लावली तर तो लगेच पैसे मागायला येतो. त्या बिचाराला माहीत नसतं की हा पैसे का मागतो माझ्याकडे, तर नाही आमच्या जागेत गाडी लावली, पैसे द्या, मग ती बाचाबाची होती तिथे. म्हणजे कसं आहे की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पार्किंगची सुविधा पाहिजे, जाणारे रस्ते रुंद पाहिजेत, तुम्ही म्हटलं तर चेंजिंग रूम्स पाहिजेत. समुद्रात आंघोळ केल्यानंतर 2 गोष्टी लागतात. एक तर कपडे बदलायला सुरक्षित जागा लागते, अगदी पुरुषांना आणि महिलांना दोघांनाही. आणि त्यानंतर गोड्या पाण्याची शॉवर लागतं. साधा आहे, कारण ते अंग थोडंसं खारट झालेलं असतं, प्रवास करायचा असतो, पुन्हा हॉटेलवर यायचं असतं किंवा जेवायला द्यायचं असतं. अशा परिस्थितीमध्ये जर तिथे शॉवरची सोय नसेल, आणि कुठेही नाही आहे, काही ठिकाणी आहेत, तुम्हाला निवतीचं मेढा नावाचा जो भाग आहे त्या ठिकाणी एक पर्यटन संकुल बांधलेलं होतं, ते पाहिलं मी. त्याची दुरावस्था झालेली आहे. ते सगळं दरवाजे तोडलेले आहेत, बेसिन तोडलेले आहेत, आतल्या फरशा तुटलेल्या आहेत, लाइटिंगचा पत्ता नाही आहे तिथे. आणि त्याचं कारण काय, कमी अधिक प्रमाणात तशीच परिस्थिती आहे. त्याचं काय होतं, हे संकुल बांधल्यानंतर ते तिथली ग्रामपंचायत असेल किंवा तिथली एखादी सहकारी संस्था असेल, एखादी NGO असेल नोंदणीकृत, किंवा युवक मंडळ असेल, अशा लोकांना त्याचं चालवायला दिलं पाहिजे. त्या काही विशिष्ट अटी शर्ती घालून ते होत नाही. आणि त्यामुळे ते असं बेवारच सोडून दिलं जातं. कारण उद्देश काय, ते बांधायचं आहे, आपल्याला टेंडर काढायचं आहे, एक कॉम्प्लेक्स बांधायचा आहे, एक फीत कापून उद्घाटन केलं की ते लोकार्पण झालं की संपलं. मग ते समुद्रार्पण होतं पुढे, ते काहीच त्याच्यात होत नाही. ही घडलेली घटना. आता परवा मी भोगव्याला गेलो होतो. भोगव्याला जिथे ते बीच, मुख्य बीच हे आहे, तिथे एसटी येतात दिवसातून 3-4. ते एसट्या परतण्यासाठी, एसटी बस परतण्यासाठी जागा लागते, त्यामुळे तिथे गाडी तुम्हाला पार्क करता येत नाही. म्हणजे गाडी तुम्ही वर कुठे लावायची आणि तिथे बायका मुलं घेऊन तुमची चालत यायची, हे शक्य आहे. त्या ठिकाणी फायबरचे चेंजिंगच्या रूम्स आहेत ते ठेवलेल्या, त्या कुलूप बंद आहेत, ती कुलूपही गंजून गेलेली आहेत. ही का अनास्था आहे? म्हणजे तुम्हाला ज्या सुविधा काय अल्प प्रमाणात होईना दिल्यात त्या ठेवता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खायला प्यायला लागतं, फिरल्यानंतर भूक लागते. मग तिथे कसं असतं, ते टपऱ्या आहेत, कुठेही जा तुम्ही टपऱ्या आहेत, आणि तिथे ते तुम्हाला ऑर्डर शिवाय बनवत नाहीत. तुम्हाला काय हवं असेल, वडे हवे असतील, भजी हवी असेल, तर ते म्हणतात ऑर्डर द्या, आम्ही बनवतो. आता बाहेर भूक लागलेली असते माणसाला, तो काय थांब नाही, तो आम्ही कुडाळला जाऊन, वाटेत हायवेला जाऊन कुठेतरी खाऊ असं म्हणतो. ह्या ज्या एक रेस्टॉरंट पाहिजे त्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो, ह्या आपल्या संपूर्ण 121 किलोमीटरच्या पट्टीवर तुम्हाला कुठेही जीवरक्षक किंवा ती जी यंत्रणा आहे ती, मी म्हणतो जीवरक्षक ठेवणं, पगार देणं थोडीशी अडचणीची गोष्ट असेल तर किमान लाल झेंडे आणि लाल बोर्ड लावता येतात. की आपल्याकडे कसं आहे, काही ठिकाणी ना असे, उदाहरणार्थ तुम्हाला मिठबावचा किनारा असेल किंवा कुणकेश्वरचा किनारा असेल, हे असे स्टीप आहेत. म्हणजे तुम्हाला किनारपट्टीवर अगदी ढोपरवर पाणी वाटतं, पण तुम्ही 7-8 फूट पुढे गेलात तर एकदम पुरुषभर पाणी असतं त्या ठिकाणी. आणि नौके पर्यटक ज्यावेळी जातात त्यावेळी ते एकदम खाली गेल्यामुळे ते घाबरतात, आणि घाबरून बरेचदा त्यांच्यावर काहीतरी अनावस्था प्रसंग येतो. त्यामुळे हे जीवरक्षक नाहीत, कुठेही रेड फ्लॅग्स नाहीत, धोक्याची इशारा देणारे फलक नाहीत. त्यामुळे हे इतके गोष्टी अशा आहेत की सहज करण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यानंतर तुम्ही निधीचा प्रश्न केला होता. निधी जर म्हटलं तर आपली जिल्हा वार्षिक योजना आहे, ह्याच्यातून तुम्ही जर मागावा घेतलात, RTIचा वापर केलात किंवा कुणीही केला, तरी दरवर्षी लाखो रुपये पर्यटन सुविधांवर खर्च केलेले तुम्हाला दिसतील. पण हे काय पर्यटन सुविधा म्हणजे काय, तर कावळे सादला पेवर ब्लॉक लावणे, जी अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कावळे सादला पडणारा पाऊस
तिथलं ते सगळं लँडस्केप बघितलं, त्या ठिकाणी पेवर ब्लॉक नाही, त्या ठिकाणी खडबडीत आपला चिऱ्याचा रस्ताच दगडच पाहिजे. तिथे बसवला पाहिजे की जिथे पाय घसरून माणूस पडणार नाही. तिथे पेवर ब्लॉक्स लावायचे. पेवर ब्लॉक्स हा प्रयोग मुळात सपशेल फसलेला प्रयोग आहे. कुठेही ते निघतात, खराब होतात. एक निघाला की सगळे निघत सगळेच जातात, निघत. त्याच्यावर शेवाळ साठतं, ते खराब होतात. ते पेवर ब्लॉक्स लावायचे. नंतर ते आपलं पूर्वीचा वस देवस्थानच्या बाजूचा जो लोकेशन आहे किंवा महादेवगड आहे, सूर्यास्त, या ठिकाणी ते लोखंडी sunset कठडे उभारायचे. सनसेट पॉईंटला लोखंडी कठडे उभारायचे, ते गजेबो उभारायचे आणि हे एका पावसात ते सगळं 1-2 खराब पावसामध्ये होऊन ते खराब होऊन जातं. आणि अशा पद्धतीने म्हणजे कुठल्याही दृष्टिकोन न ठेवता अगदी आंबोलीला बरेच लोक पर्यटक जातात तिथला किल्ला धबधबा बघायला. धबधब्याच्या ठिकाणची जी काय दुरावस्था दरवर्षी, 6-6 किलोमीटरच्या रांगा, 8-8 तास ट्रॅफिक जाम, मारामाऱ्या आणि काय सगळं ते तुम्ही तिथे बघता. आणि 1-2 पोलीस बिचारे असतात, ते काय तिथे पुरे पडू शकत नाहीत. आणि ही जी सगळी वर्षानुवर्ष आपण बघतो आहोत. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं जो आंबोलीतला पॉईंट आहे तो हिरण्यकेशीचा, ज्या ठिकाणी एक नदीचा उगम होतो, त्या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता ठीक आहे, छोटा आहे, चांगला आहे, पण पुढे जो एक ओढ्यावरचा पूल लागतो त्या पुलाची अवस्था किती वाईट आहे आज. तो गंजलेला पूल आहे आणि पुढे जाण्यासाठी त्यांनी पुन्हा पेवर ब्लॉक लावले, बाजूला लाईट्स लावल्या, त्या सगळ्या गंजून गेल्या, त्याचं कुठेही मेंटेनन्स नाही. तिथे लोकांनी काय येऊन बघायचं, तिथे चालायला जर रस्ता नाही, वाट नाही, अशा ठिकाणी तो माणूस काय करणार. तर असा प्रकार. अजून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पर्यटकांच्या दृष्टीने जे बाहेरून येणारे पर्यटक असतात त्यांना एक महत्त्वाचं काय असतं, सायनेजेस, म्हणजे महामार्गावर फलक पाहिजे. हां, तुम्हाला एक उदाहरण देतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणच्या कुर्टे बेटावर 350 वर्षापूर्वी जो एक अद्भुत असा सिंधुदुर्ग नावाचा किल्ला बांधला, ज्याचं नाव आपण अभिमानाने आपल्या जिल्ह्यासाठी मिरवतो. त्या किल्ल्याकडे जाणारा रस्ता असा मला एक बोर्ड दाखवा. तुम्ही फोंडा मार्गे या, बावडा मार्गे या, खारेपाटणवरून या, आंबोलीवरून तिकडे जा, कुठूनही या, जिल्ह्यात गोव्यातून या, हा रस्ता छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जातो असा फलक नाही. अगदी कसालमधून जो रस्ता फुटतो तिथे सुद्धा नाही. तर कसं करणार लोकांना. एखादा मुंबईहून थेट पर्यटक गोव्यात, आपण बरेचदा म्हणतो की गोव्यात जाणारा पर्यटक आहे ना, तो आपण अडवला पाहिजे. बरोबर आहे, तो गोव्यात जाऊ दे हवं तर नंतर, पण अडवायला तर कळलं तर पाहिजे ना. इथे सिंधुदुर्ग नावाचा किल्ला आहे, तो समुद्रामध्ये आहे आणि तो एक अद्भुत असं एक महाराजांचं ते वेगळ्या प्रकारचं स्मारक आहे, ते आपण बघायला पाहिजे. हे त्याला कळतच नाही. आणि दुसरं कसं झालं आहे की एक म्हणजे मला कुठल्या लोकेशनबद्दल आकच नाही आहे, पण माझे कोल्हापूर, सांगली, मुंबई, पुणे, महाराष्ट्रात सगळीकडे माझं मित्रमंडळ मोठं आहे. तर मी कोणी भेटले की त्यांना सांगतो की सिंधुदुर्गात या आमच्या, आम्ही जाऊन आलो की. म्हटलं कुठे गेला होता, तारकर्ली. बरं, तारकर्ली. आणि काय बघितलं, नाही किल्ला बघितला महाराजांचा, तारकर्लीला जाऊन आलो, मासे खाल्ले आणि आलो. मग तुम्ही वालावलचं मंदिर बघितलं, नाही आम्हाला माहितीच नाही. अखेरीचं रामेश्वर मंदिर बघितलं, नाही. सावंतवाडीची लाकडी खेळणी बघितली, नाही माहितीच नाही आम्हाला. आंबोलीला गेलात, नाही हो. म्हणजे तारकर्ली आणि मालवण म्हणजे सिंधुदुर्ग असं एक जे भ्रामक चित्र आलेलं आहे ते आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करून बघ. तारकर्ली आणि सिंधुदुर्ग ही दोन्ही ठिकाणं पर्यटकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहेत, वादच नाही. पण त्याच्याबरोबरही विजयदुर्ग किल्ला आहे. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये कागदोपत्री 33 किल्ल्यांची नोंद आहे, परंतु आज मी तिला त्यातले 23 किल्ले अस्तित्वामध्ये आहेत. म्हणजे गड, कोट, दुर्ग सगळं मिळून, जलदुर्ग मिळून. तर त्यात 23 जे गडकोट दुर्ग आहेत ह्याची माहिती लोकांना नाही. बरोबर, ती दिली पाहिजे. त्यामुळे त्यासाठी ही सायनेजेस पाहिजेत. आता कासारड्याला माणूस आला की तिथून कासारड्यातून जो रस्ता विजयदुर्ग किल्ल्याकडे जातो तिथे बोर्ड नाही. बरोबर, म्हणजे पीडब्ल्यूडीचे आहेत ना, नॅशनल हायवेचे किंवा पीडब्ल्यूडीचे बोर्ड आहेत, पण ते कसे असते, ते तिथे ते बारीक अक्षरामध्ये लिहिलं असतं. बरेचदा ते नुसतं नाव असतं, त्यात बाण नसतो किंवा अंतर दिलेलं नसतं, नुसतंच आपल्या गावाचं नाव दिलेलं असतं असं. त्यामुळे ते सायनेजेस आहे खूप मोठा. नंतर तुम्ही ज्यावेळी नांदगावला येता, आता तर त्या हायवेचे फ्लायओव्हर झालेत, त्यामुळे तुम्ही ते वरूनच उड्डाण करूनच जाता. तुम्हाला ते नांदगाववरून देवगडला फाटा गेला, देवगडचं सुंदर गाव आहे, तिथे देवगडचा किल्ला आहे, कुणकेश्वर आहे, मिडबाव आहे, तांबळडेग आहे, कितीतरी वाड्याचं विमलेश्वर मंदिर आहे, लेणी आहेत. म्हणजे हे सगळं आहे, पण ते जाणाऱ्याला कळत नाही ना, त्यामुळे तिथे बोर्ड नाहीत. तुम्ही नंतर पुढे या, मालवण कसालला म्हटलं तुम्हाला बोर्ड नाही. नंतर आता हायवेमुळे सावंतवाडी बायपास झालेली आहे, तर झारापला आणि मळगावला सावंतवाडी शहर, लाकडी खेळण्यांचं शहर, आंबोली, असं काहीतरी बोर्ड पाहिजेत ना, ते नाहीत. आणि त्यामुळे आणि ग्रामीण भागात जे म्हणजे किनारपट्टीकडे जाणारे जे रस्ते आहेत त्या ठिकाणी बरेचदा तिथे येतात. बरोबर, आणि त्या तिठ्यावर काहीच नसतं, तिथे माणूस नसतो कोणी आणि बोर्डही नसतो. मग काय करायचं, मग चला इकडे जाऊन बघू, उजवीकडे जाऊ तर डावीकडे जाऊ कुठेतरी. मग कोण दिसेल त्याला विचारायचं, तू नाही हो तिकडे नाही, तुम्ही तिकडे परत मागे. हे घोटाळे होतात. त्यामुळे सायनेजेस ही अत्यंत साधी गोष्ट आहे. अजून एक तुम्हाला सांगतो की तुम्ही निधीचं विचारलं ना, चांदा ते बांदा ह्या एका अद्वितीय आणि अद्भुत योजना जी आम्ही कित्येक वर्ष ऐकतो आहोत पेपरमधून, त्या योजनेखाली काही ठिकाणी मला हे बोर्ड दिसतात.
पण हे बोर्ड अत्यंत रँडमली लावलेले आहेत. म्हणजे ती जागा कुणी शोधून काढली लावण्याची, त्या इंजिनियरचं कौतुक करायला पाहिजे. आणि त्याच्यावर काय असतं, शिरोडा, वेळागर, रेडी, बरोबर, बाण नाही, अंतर नाही, काहीच काही नाही. नाही, आणि खाली चांदा ते बांधा. बरं हे कशासाठी तो बोर्ड, ज्या बोर्डाचा काय उपयोग? बरं हे रँडमली कुठेही आहेत, म्हणजे तुम्ही फिरलात तर लक्षात येईल तुमच्या त्या बोर्डांना ते नसले तरी चाललं असतं, असे ते बोर्ड आहेत. त्यामुळे आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा सायनेजेसच्या बाबतीमध्ये, एंट्री पॉईंट्स आपल्या जिल्ह्याचे जे खारेपाटण, हो. नंतर फोंडा, पत्रादेवी इकडून आहे, इकडून आंबोली आहे, किंवा इकडून सगळे जे असे घाटातून येणारे राधानगरीचा रस्ता जो आहे तो, गगनबावड्याचा रस्ता आहे, या करूळ, या ठिकाणी कुठेही तुम्ही ज्या पर्यटन जिल्ह्यात प्रवेश करताय असं तुम्हाला वाटत नाही. म्हणजे मी एका दुसऱ्या जिल्ह्यातून जर येतोय आणि मला डोळ्यासमोर मी घेऊन की मला बाबा एका पर्यटन जिल्ह्यामध्ये जायचं आहे, तर तिथे मी एंट्रीत कळलं पाहिजे ना मला की इथे मी हां, मी अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये माझा पण बऱ्यापैकी भारत भ्रमण झालेला आहे. मी अनेक ठिकाणी बघतो की तुम्हाला तिथे गेल्याबरोबर कळतं की अरे हां, आता आपण इथे चाला. आता आम्ही UP-MP चा मी 15 दिवस दौरा करून आलो. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अशी सायनेजेस दिसली मला की मी आता सारनाथला एंट्री करतोय, मला कळायचं. ते मोठे फलक असायचे की सारनाथचा जो स्तूप आहे प्रसिद्ध, तो तुम्हाला तिथे म्हणजे जाण्याआधीच कळतं की आपण आता एवढे किलोमीटर लांब आहोत त्याच्यापासून. तर हा जो सगळा भाग आहे ना, तो सायनेजेसचा एक मोठा आपल्याकडे म्हणजे थोडक्यात जसं मी म्हणाले तसं की हे ज्या काही कमानी प्रवेशद्वारांवरती उभारण्याच्या ऐवजी जिथे जिथे जे गाव आहे तिथे जर कमानी उभारून त्या कमानीवरती फक्त अंतर नाही, त्या गावाचं नाव नाही, तर थोडंसं त्याचं डिस्क्रिप्शन की बाबा सिंधुदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेला किंवा काय असेल ते 4-5 ओळीत जर ठळक असं जर दिलं तर निश्चितच ते लोक थांबून वाचतील. त्यांना थोडंसं डायरेक्शन मिळेल की आपल्याला कुठल्या दिशेला जायचंय, कुठे जायचंय, किती अंतरावरती आपल्याला जायचंय, आणि मध्ये आपल्याला तिथे काही मिळेल का खाण्यापिण्याच्या किंवा इतर निवासाची गोष्ट. हे जर थोडक्यात जर असेल तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग पर्यटन वाढीसाठी होऊ शकतो. म्हणजे याच्यासाठी खरं तर म्हणजे प्रशासकीय आणि इथल्या लोकांना अशा पद्धतीने ऑक्सिजन देण्याची आवश्यकता आहे, तरच हे कुठेतरी. आणि ह्या सगळ्या सायनेजेसला ना एक थीम द्यावी लागेल, त्याला एक वेगळा रंग द्यावा लागेल, त्याचा एक वेगळा आकार ठेवायला लागेल, आणि त्याच्यावर प्रत्येक ठिकाणाचा फोटो द्यावा लागेल. आणि आताच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सहज शक्य आहे, आणि ते जर केलं तर लोकांना त्याचा खूप उपयोग होईल आणि आपला जिल्हा जास्त लोकांपर्यंत बोलेल. तर ही जी दुसरं कसं आहे, आपली प्रसिद्धीमध्ये आपण कमी पडतो. म्हणजे आपणच आपलं कौतुक करायचं, आपल्याकडे सगळं आहे म्हणायचं. आणि पण जशी ऑक्सिजन टुरिझम ही कोकण साधने, लाईव्ह कोकण साधनेची थीम घेतली, अशी थीम घ्यायला पाहिजे. गॉड्स ओन कंट्री ह्या 3 शब्दावर केरळ जगभरात पोहोचते असं आहे. त्यामुळे तशी थीम करा ना तुम्ही काहीतरी, ती एक थीम सोचा, एक त्याचा विचार करा, त्याचं एक ब्रेनस्टॉर्मिंग करा, आणि थिंक टँक नेमा, आणि त्यातून एक काहीतरी असं स्लोगन तयार करा. प्रायव्हेट एजन्सींची मदत घ्या, हरकत नाही, कारण ते तांत्रिक काम आहे. त्या एक थीम घेऊन तुम्ही पब्लिसिटी या सगळ्या जिल्ह्याची आपल्याला करावी लागेल. आणि माउथ पब्लिसिटी फक्त आपली होते चांगली, त्याच्यावर अवलंबून चालणार नाही. तर आपलं प्रसिद्धीचं बजेट आहे ते पण वाढवावं लागेल. ह्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगेन की फायदा कसा होतो. नारायण राणे साहेब ज्यावेळी महसूल मंत्री होते आपल्या जिल्ह्याचे, त्यावेळी एकदा अशा बैठकीमध्ये चर्चा झाली की आपलं लोकांपर्यंत आपण पोचत नाही पर्यटनदृष्ट्या, तर काय करावं लागेल. त्याच्यावर मग काही प्रसिद्धी साहित्य तयार करावं असा विषय निघाला. आणि सुदैवाने त्यावेळी मी कोल्हापूरला उपसंचालक होतो, आणि त्यावेळी DPCतून त्याला निधी उपलब्ध झाला. विक्रम कुमार नावाचे अतिशय उत्साही जिल्हाधिकारी होते, आणि त्यांनी खूप त्यात इंटरेस्ट घेतला. राणे साहेबांनी सुद्धा त्यासाठी वेळ दिला, आणि त्याच्यातून आम्ही खूप चांगलं काम करू शकलो. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पहिलं जे गाईड आहे मराठीतलं आणि इंग्रजीतलं, हे जे गाईड आहे हे संपूर्ण रंगीत असं असलेलं. याचं नंतर मग त्याचं इंग्रजी पण केलं आम्ही, मराठी इंग्रजी गाईड. त्यानंतर नकाशे केले. नकाशा हा मराठी आणि इंग्रजीतला नकाशा केला होता, आणि हा नकाशासुद्धा आम्ही असा केला की ज्याच्यामध्ये बारीक सारीक सगळी डेस्टिनेशन आहेत. हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हा पहिला नकाशा आहे, म्हणजे अधिकृतपणे जाहीर प्रसिद्ध केलेला हा पहिला नकाशा. त्याच्या मागे आम्ही सगळे फोटोग्राफ दिले होते असे त्याच्यातून. म्हणजे आणि हे त्यानंतर नुसतं आता कसं आहे, ऑडिओ व्हिज्युअल असा एक भाग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑडिओ व्हिज्युअल प्रसिद्धीचा एक भाग असतो. त्यासाठी आम्ही
अशा प्रकारच्या 5 डॉक्युमेंटरीज केल्या होत्या. ओके. ही जी आहे रमणीय सागर किनारे, हां. ही 40 मिनिटाची डॉक्युमेंटरी. याच्यामध्ये सगळे बीच कसं असतं तुम्हाला सांगतो, पर्यटक हा वेगवेगळा असतो. काही लोक धार्मिक पर्यटक असतात, हो. त्यांना बाकी त्यांना किनारे बिनारे काय मजा, interest मासे नसते. बिशे खायचे नाही, बरोबर. मग देवळं बघितली, देवाला हे केलं, ते नमस्कार खुश केला, होतं. बस. काही जण बीचेस नाही, मस्त बीचेस आंघोळ करणार, फिरणार सगळीकडे, ते राहणार कुठेतरी बीचवर. तर तशा दृष्टिकोनातून हे केलं आम्ही. ही रमणीय सागर किनारे, नंतर ही गडकोट किल्ले दर्शन, जे किल्ले आपल्या मी तुम्हाला म्हटलं 23 किल्ले आहेत, ते सगळ्या किल्ल्यांचे व्हिडिओ आणि सगळं डॉक्युमेंटरीची माहिती आहे. ह्याच्यामध्ये प्रमुख शहर आणि लोककला अशा प्रकारचं हे एक सगळ्या याच्यामध्ये आपल्या लोककला घेतल्या, त्यांनी महत्त्वाची शहरं घेतली. ह्याच्यामध्ये लोकजीवन आणि खाद्यसंस्कृती, म्हणजे लोकजीवन आपल्या जिल्ह्यातलं कसं आहे, खाद्यसंस्कृती कशी आहे याचं माहिती आहे. आणि हे मंदिरे, मठ, आश्रम आणि दैवतांचे दर्शन, जे धार्मिक पर्यटक मी तुम्हाला म्हणाला, अशा प्रकारच्या ह्या आम्ही केल्या. आणि ह्या नकाशे हे त्याशिवाय आम्ही पोस्टर्स केली होती, मोठी फुल साईजची पोस्टर्स केली होती, गाडीवरचे स्टिकर्स केले होते, जे आम्ही गाडी की त्याच्यावर लावून पाठवून द्यायचो. आणि नुसतं आम्ही करून थांबलो नाही, ह्याचं प्रकाशन ओरोसला जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना, त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ह्याचं प्रकाशन झालं. आणि एवढा करून आम्ही थांबलो नाही. हा जो संच केला आम्ही, हा संच आमच्या जिल्हा माहिती कार्यालयांची जी यंत्रणा आहे, आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय आहे, त्या ठिकाणी आम्ही हे पोचवलं. आणि तिथे तुम्ही तिथली लॉजिंग असतील, पर्यटक व्यावसायिक असतील, त्या लोकांपर्यंत हे सगळं पोचवा. आणि असं करून आम्ही ते एक प्रयोग केला होता. त्यानंतर असं पुन्हा असा काही प्रयोग झाल्याचं मला तरी एकदा नंतर एका मधल्या कालावधीमध्ये 2018 साली आपण काही पॅम्पलेट्स केली होती आणि काही यूट्यूबसाठी छोट्या छोट्या जिंगल्स केल्या होत्या. तेवढा एक प्रयत्न झाला. अदरवाईज प्रसिद्धीचा प्रयत्न आपण काहीही केलेला नाही. तो प्रसिद्धीचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. तुम्हाला अजून एक सांगतो की पर्यटकांचे प्रकार मी म्हटले, त्याच्यामध्ये दोन मुख्य घटक असतात पर्यटकामध्ये. एक जो असतो ना, तो लेजरसाठी येतो, त्याच्याकडे भरपूर पैसा असतो, त्याच्याकडे सगळ्या सुविधा त्याच्याकडे जिथे तो असतो तिथे असतात, पण त्याच्यावर प्रचंड तणाव असतात. तो त्यातून मुक्त व्हायला येतो, त्याला बाकी काही नको असतो. तो येऊन फक्त रिलॅक्स होणार असतो. एक 4 दिवस 8 दिवस त्याच्याकडे जेवढा वेळ आहे त्यात तो येऊन आरामशीर राहा. त्याला फक्त सुविधा उत्तम दराच्या लागतात, कारण तो पैसा खर्च करणार आहे. बरोबर आहे. तर त्याला इथे शॉपिंग करायचं असतं, इथल्या ज्या काही वस्तू स्थानिक त्या शॉपिंग करायचं असतं त्याला, म्हणजे कोकणी मेवा असेल, सावंतवाडीची खेळणी असतील, अमुक जे काय असेल ते. नंतर त्याला इथलं क्विझिन आहे, जे खाद्यपदार्थ आहेत ते त्याला आस्वाद घ्यायचा असतो. त्यानंतर त्याला साईट सीइंग करायचं असतं, काही महत्त्वाची ठिकाणं, वेगळी ठिकाणं, आर्किओलॉजिकल महत्त्वाची ठिकाणं बघायचं, कारण तो चुजी असतो, तसा उगीच कुठेही फिरत नाही. हां, त्यामुळे अशा प्रकारचा जो पर्यटक आहे ना, उत्तम सुविधा मागणारा. आणि आपण नेहमी म्हणतो ना, पर्यटनाचा विचार करताना की एक पर्यटक 9 रोजगार घेऊन येतो, तो हा पर्यटक असतो. बरोबर. हा पर्यटक, त्यामुळे तो आपल्याकडे किती येतो? नगण्य येतो. माझा जो अभ्यास आहे त्यानं हा अशा प्रकारचा पर्यटक फार नगण्य येतो, कारण तो काय येत नाही, त्याच्या सुविधा तो गोव्यात जातो, तो केरळला जातो, तो अन्य कुठेतरी दुसरीकडे जातो, कारण तिथे सुविधा आहेत, त्याला ज्या अपेक्षित सुविधा आहेत त्या आहेत. त्यामुळे तो इथे बाकी तुमचं सगळं जरी असलं तरी तो येत का नाही, तर त्याला सुविधा नाहीत, त्याची इच्छा असूनही पैसा करण्याचं. दुसरा जो पर्यटक आहे तो बजेट टुरिस्ट असतो, म्हणजे जो मध्यमवर्गीय आहे, लोअर मिडल क्लास आहे किंवा हायर मिडल क्लास आहे, तो त्याचं एक असतं की माझ्या पगारातून मी एवढे पैसे मी फिरण्यावर खर्च करणार. मग तो सगळा हिशोब घालतो. मला इथे टोल किती लागेल, समजा पुण्याहून सोलापूरहून निघाला, टोलवर मला एवढे पैसे द्यावे लागणार, पेट्रोल एवढ्याचं लागणार, मग फॅमिली राहणार त्याचे खर्च एवढा येणार, जेवण अमुक तमुक सगळं. तर तो काय फार खर्च करायला येत नसतो. बरोबर. हां, तर आर्थिक चलनवलनाच्या दृष्टीने त्याचा फारसा उपयोग नसतो. अर्थात तो महत्त्वाचा आहेच, मिडल क्लास पर्यटकसुद्धा काही कमी महत्त्वाचा नाही, तो पण आलाच पाहिजे. पण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळायला, पर्यटन व्यावसायिकांचे व्यवसाय चांगले चालायला ह्या लेजर टुरिस्टची खूप गरज आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला चांगल्या सुविधा द्याव्या लागतील. तिसरा जो वर्ग आहे तो शाळांच्या सहली. त्यात का आपण त्यांचे कॅपॅसिटीज नसते, त्यामुळे त्यांचं ठराविक असतं, किल्ला बघायचा, एखादा बीच दाखवायचा आणि त्यांना घेऊन जायचं. अशा प्रकारे हा टुरिस्टच्या वेगळ्या कॅटेगरीज आहेत ना, त्या कॅटेगरीजला आपण पुरेसा वाव दिला पाहिजे सुविधांचे. आणि अजून आपल्याकडे साईट सीइंग टूर एकही नाही, एकही ऑपरेटर साईट सीइंग टूर जिल्ह्यात काढत नाही. मी कुठेही जरी गेलो ना तर तो लॉजवाला काय विचारतो की तो तिथल्या भाषेत किंवा हिंदीमध्ये विचारतो की तुम्ही उद्याचा प्रोग्राम तुमचा काय आहे. तर उद्या काय नाही, आम्हाला आमच्याकडे आमची कंपनी आहे ती साईट सीइंग टूर तुम्हाला इथलं सगळं एका दिवसामध्ये फिरवणार. गोव्यात जरी गेलात ना, तर नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा 2 साईट सीइंग तुम्हाला साईट सीइंग टूर मिळतात. कुठेही जा, बेंगलोरला जा, म्हैसूरला जा, आपल्याकडे साईट सीइंग टूर नाहीत. मी समजा जर कुठून तरी आलो आणि सावंतवाडीमध्ये कणकवलीमध्ये उतरलो बसमधून आणि मला तुमचा जिल्हा फिरून बघायचा आहे, माझ्याकडे गाडी नाही, मी एकटाच आलो आहे, तर काय करू मी? मग मी एसटीने फिरत बदलत रिक्षाने काय ते जायला पाहिजे. साईट सीइंग टूर्स आपल्याकडे नाहीत, त्या कुणीतरी एक धाडस केलं पाहिजे. मला तेच विचारायचं जातं, जसं तुम्ही साईट सीइंग टूर म्हणताय,
अनेक आपल्याकडे टुरिस्ट कंपन्या असतात, त्यांची मोठी मोठी एक एक पानभर जाहिराती असतात की बाबा परदेशाच्या तर असतातच, परंतु भारतातल्या असतात, अगदी गोव्याची सुद्धा असते, अष्टविनायक तर कंटिन्युअस असते. मग तशी सिंधुदुर्ग सफर किंवा मालवण तारकर्ली हे असं एक पॅकेज टूर, किंवा वेंगुर्ला कुडाळ मालवण अशी पॅकेज टूर, किंवा दोडामार्ग सावंतवाडी आंबोली अशी पॅकेज टूर, अशी आता मोठ्या मोठ्या मी जसं विणावड आहे, केसरी आहे, किंवा इतर तत्सम अनेक चौधरी आहे, धार्मिक पर्यटन हे करणारे, असे कोणीच आपल्याकडे आतापर्यंत आले नाहीत की आपण त्यांना अप्रोच होऊ शकलेलो नाही. अप्रोच झालोय आपण आपल्या ह्या सगळ्या याच्यामध्ये. पुन्हा मी नारायण साहेबांचं नाव घेईन. त्यांनी कणकवलीला एक अशा टूर ऑपरेटर्सची एक मोठी व्यापक बैठक बोलवली होती. राज्यातल्या सगळ्या मोठ्या कंपन्यांचे, टूर कंपन्यांचे त्यांचे प्रतिनिधी इथे आले होते कणकवलीला, आणि ती एक मोठी बैठक झाली. त्याच्यामध्ये हेच आवाहन केलं गेलं की तुम्ही इथे या, तुमची कार्यालय उघडा आणि तुम्ही इथे साईट सीइंग टूर्स करा किंवा कंडक्टेड टूर्स करा दिवसभराच्या. त्यानंतर काय हे सगळे एक लक्षात घ्या, हे सगळे व्यावसायिक आहेत. हे तुम्ही निवड भावनिक आवाहन करून काय हे उतरणार, कारण ते पैसे खर्च करणार आहेत. त्यांची इथे यंत्रणा ठेवायची असेल, कार्यालय उघडायचं, त्याला स्टाफ ठेवायचा, मिनी बस ठेवायची, ड्रायव्हर ठेवायचा, गाईड ठेवायचा, तर त्यांचा ते खर्च निघाला पाहिजे. त्याने ज्यावेळी सर्वे केले, मी समजा एक ABCD कंपनी आहे, त्याने ठरवलं की आपण एक कणकवली किंवा सावंतवाडीमध्ये कुठेतरी एक देवगडमध्ये एक असं ऑफिस सुरू करायचं आणि जे पर्यटक येतात त्यांना डे टूर्स घडवायच्या. हां, तर त्यांनी सर्वे केले. सर्वेमध्ये आढळलं की हे फिजिबल होणार नाही. बरं. कारण मुळात इथे जे पर्यटक येतात ते असे विखुरलेले येतात. असं कुठेतरी एखाद्या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे असं नाही आहे. येतात ते, काही लोक तिकडे देवगडकडे वळतात, काही मालवणकडे येतात, काही आंबोलीकडे जातात असे. त्यामुळे त्यांनी ते त्याचा फिजिबिलिटी बघितली, आर्थिक बघितलं गणित, ते काय, त्यामुळे ते कोणीही पुढे त्याच्यामध्ये उतरले नाहीत. त्यामुळे हा जो साईट सीइंग टूरचा जो भाग आहे, माझं तर असं आव्हान आहे की आता हे आपल्या जिल्ह्यातल्या पर्यटन व्यावसायिकांनी एक पर्यटन व्यावसायिक महासंघ स्थापन केला आहे. खूप चांगली एक आशादायक घटना अशी आहे आणि ते खूप चांगले ॲक्टिव्ह आहेत. बरेचसे माझे परिचित मित्रमंडळी पण त्याच्यामध्ये आहेत. तर त्यांनी असं कुठेतरी एक ज्याला शक्य आहे त्याने वैयक्तिक पातळीवर किंवा नसेल तर एक ग्रुप करून किंवा अगदी सहकारी एखादी संस्था स्थापन करून अशा प्रकारचं, कारण हे शेवटी आर्थिक गुंतवणुकीचा विषय आहे की बस लागेल, भाड्याची का असेना पण एक बस घ्यावी लागेल, स्टाफ लागेल आणि ते प्लॅन करावं लागेल सगळं. त्याचं बुकिंग गाईड लागेल, त्याला बुकिंगची फॅसिलिटी दिली पाहिजे, तुम्हाला ऑनलाईन बुकिंगची फॅसिलिटी दिली पाहिजे. हे पर्यटन व्यावसायिक महासंघाला माझी एक विनंती राहील की त्यांनी ह्या एक दिवसाच्या सहली साईट सीइंग टूर्ससाठी काहीतरी एक प्रयत्न जर त्यांनी केला ना, तर तो आपलं पर्यटन वाढण्यासाठी, आणि त्याची माउथ पब्लिसिटी खूप चांगली होते की अरे नुसतं जा, तुम्ही सावंतवाडीत गेलात ना, अमुक ठिकाणी ऑफिसमध्ये गेलात, तुम्हाला ते अख्खा जिल्हा फिरवून आणतात. 1-2 दिवसामध्ये अख्खा जिल्हा फिरवतात. आणि ह्याच्यामध्ये मग त्यांच्या वाटेतल्या सगळा नाश्ता आहे, जेवण आहे, रात्रीचा मुक्काम आहे, हे सगळं ते व्यवस्थित तू म्हटलं तसं पॅकेज 2 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं बजेटप्रमाणे ते द्यावं लागेल. आणि हा खूप मोठा एक फरक पडू शकतो असं मला निश्चितच. जेव्हा ह्या सगळ्या इथपर्यंत आपण आलो, म्हणजे पॅकेज टूर पर्यंतच्या जेव्हा गोष्टी आपण हे करतो, परंतु त्याचबरोबर डेव्हलपमेंट किंवा पर्यटन दृष्ट्या विकास हा जो काही आहे, रस्ते आले, सुविधा आल्या, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आली, परंतु काही अशा गोष्टी आहेत, जसा तुम्ही उल्लेख केलात की 121 किलोमीटरची किनारपट्टी आहे, परंतु CRZ परत येतो. त्यामुळे माझ्या आठवणीमध्ये छगन भुजबळ जेव्हा पर्यटन मंत्री होते त्यावेळेस त्यांनी एका भाषणामध्ये असा उल्लेख केलेला की छत्रपतींच्या काळात जर CRZ असता तर त्यांना एकही किल्ला बांधता आला नसता. अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. मग तो जो हे आहे, मग डेव्हलपमेंट, आता समजा समुद्र किनाऱ्यावरती समजा काहीतरी आपल्याला करायचं असेल तर ह्या शासकीय गोष्टी किंवा हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये एवढे आपल्याला गुंतवलं जाते की तो बिचारा जो कोणी तिथे काहीतरी डेव्हलपमेंट करायला आलेला असतो तो प्रयत्न सोडून दुसरीकडे निघून जातो. हे जे काय आहे या बाबतीत कसं आपलं धोरण असायला पाहिजे? हा मुद्दा बरोबर आहे, परंतु शेवटी हे कोस्टल रेग्युलेशन झोन वगैरे आहेत, हे काही विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून केलेले, तिथलं पर्यावरण असेल, समुद्र किनाऱ्याचं संरक्षण असेल, या दृष्टीने केलेले आहेत. काय आहे ते कायदे पाळूनच आपल्याला पुढे जायचं आहे. कुठलाही कायदा काही कोणी तोडावा असं नाही, किंवा त्याच्यामध्ये काही शिथिलता आणावी तर त्याचे दुष्परिणाम पण होऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या आता, आणि बघा CRZ चा बागुलबोवा आहे, पर्यटकांना ज्या सुविधा लागतात, आता बघा तारकर्लीला ते CRZच्या झोनमध्येच आहेत ना, तिथे केलेले कॉटेजेस, त्या काय तिथे पूर्वी टेंट हाऊस होती, पूर्वी तिथे ते कन्वर्ट केले त्यांनी, आणि तुम्हाला चौथरा बांधून त्याच्यावर
तात्पुरतं बरोबर. बांधकाम करायला परवानगी आहे. CRZ मध्ये सुद्धा, CRZ 1 मध्ये सुद्धा परवानगी आहे. चौथरा फक्त सिक्युरिटी म्हणून पर्यटकाला सुरक्षा पाहिजे. चौथरा करून त्याच्यावर आपली जी माडाचे चुडतं असतात तर चुडतांच्या किंवा तशा पद्धतीच्या तट्टे असतात, बांबूचे तट्टे विणून त्याचे अलीकडेच आम्ही हम्पीला गेलो होतो. हम्पीला एक असं अप्रतिम त्या ठिकाणी रिसॉर्ट आहे. तट्ट्याच्या भिंती चौथरा केला आहे त्यांनी, दगडी चौथरा, जेव्हा तट्ट्याच्या भिंती, तट्ट्याचं छप्पर, बांबू सगळा वापर केलेला आणि इतकं अप्रतिम सगळं ते हे होतं. असं करायला पाहिजे. ते लोकांना आवडतं ना. बरोबर. येऊन काय सगळ्या लोकांना येऊन काय असं AC ह्याच्यामध्ये सूटमध्ये उतरायचं असतं नाही. गैरसमज आहेत ते पर्यटकांबद्दलचे. तसं काही आवश्यकता नाही. त्यामुळे जे काय कायदे नियम आहेत ते आता तुम्ही विकासाचं म्हटलं ना, विकास म्हणजे आपण नेहमी म्हणतो की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाची त्रिसूत्री म्हणजे काय, तर फलोत्पादन, मत्स्य व्यवसाय आणि पर्यटन. बरोबर. हा एक खूप लोकप्रिय, मी गेली कित्येक वर्ष आहे त्रिसूत्री ऐकतो आहे. ठीक आहे, तिन्ही महत्त्वाच्याच आहेत, पण ह्यांचा अर्थार्थी तसा म्हणजे पर्यटनाशी थेट काही संबंध नाही. आता मत्स्य उत्पादन किंवा मत्स्य व्यवसायाचा पर्यटनाशी काय, पर्यटक मासे खातात इथपर्यंत संबंध आहे. बरोबर. परंतु तसा थेट काही संबंध नाही. आणि फलोत्पादनाचा सुद्धा, फलोत्पादन हा सिजनल विषय. आंबा म्हटलं तर सिजनल आहे, काही लावा तुम्ही, ते काजू असेल सिजनल आहेत. आणि तो आंबा सगळीकडे उपलब्ध आहे. आंबा म्हणजे खरं तर चांगला आंबा आपल्याला खायला मिळत नाही कोकणात, तो बाहेर मिळतो. जसं माशांचंही चांगले मासे जसं आहे, म्हणजे मी सांगतो तुम्हाला, मी कोल्हापूरमध्ये बरीच वर्ष काढली. आपण इथे कुठेही गेलो बीचवरच्या कुठल्याही हॉटेलमध्ये, तर तिथे जे आपण सुरमईचं ताट घेतो त्याच्यापेक्षा निम्म्या किमतीत कोल्हापुरात मिळतं. तीच सुरमई, मालवणची शिरोड्याची किंवा देवगडची आनंदवाडी बंदरातलीच सुरमई कोल्हापुरात मला जर 250 रुपयात मिळतं ताट, तर इथे ते 500 रुपयात मिळतं. हाही भाग आहे. तो एक मुद्दा येईल पुढे. त्यामुळे लोकांना परवडेल असं आणि रास्त नफा घेऊन, हा सुद्धा एक विषय त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे पर्यटन वाढलं पाहिजे तर आणि विकास झाला पाहिजे तर तुम्हाला मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, तो वेगळा विषय आहे. आणि फलोत्पादनाला पण दिलं पाहिजे. पण पर्यटन हा एकच विषय असा आहे ना की ज्या निव्वळ पर्यटनाच्या जीवावर आपण आपला जिल्हा चालवू शकू, एवढं पोटेन्शियल त्याच्यामध्ये आहे. परंतु ते नुसतं म्हणून नाही चालणार की आमच्याकडे सगळं आहे आणि मग लोकांनी यावं आणि राहावं आणि जावं, असं नाही. त्यांना सुविधा द्या. सुविधा नाहीत आपल्याकडे, अगदी स्पष्ट मत आहे. आता जसं तुम्ही सुविधा द्या, आपण सुविधा दिल्या, जसं आपण तुम्ही उल्लेख केलात की मालवण म्हणजेच एक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन स्थळ, अशी एक नामलौकिक झालेलं आहे असं आपण म्हणूया. बाकीच्या ठिकाणांकडे तेवढा पर्यटक जात नाही. तारकर्ली म्हटलं की मालवण, सिंधुदुर्ग किल्ला म्हटलं की मालवण, बस. परंतु बऱ्याच वेळेस आपण असं बघतो की ही काही ठिकाणं अशी, आता मानसिकतेचा जेव्हा विषय येतो, फार अगदी मे महिना, एप्रिल मे मध्ये आपल्याकडे तुडुंब पर्यटक असतात मालवणमध्ये, तारकर्लीमध्ये. आणि त्यावेळेस तिथले लॉजिंग, तिथले हॉटेल व्यावसायिक हे जे काही रेटचा जो काही हाईप करतात, त्यामुळे अनेकांची नाराजी असते. बऱ्याच वेळेस म्हणजे तिथे टू व्हीलरला, फोर व्हीलरला पार्किंगला जागा नसते. कुठेतरी उभी केली तर पर्यटकांच्या गाडीतल्या चाकांची हवा काढली जाते, इथपर्यंतचे विषय जातात. मग त्यामुळे एक वेगळा मेसेज बाहेर जातो. आता तुम्ही म्हणाल की 250 रुपयाला मला 30 थाळी कोल्हापुरात मिळते, परंतु इथे ती 500 रुपयाला विकली जाते. मग हे जे काही थोडंसं काय म्हणूया आपण त्याला, लूट म्हणता येणार नाही, परंतु परिस्थितीचा फायदा हा जो आहे, बरोबर, हा घेणं कितपत योग्य आहे. आणि त्यामुळे आपण आपलं कमर्शियलायझेशन किंवा आपलं अर्थकारण वाढेल असं वाटते का? बरोबर आहे की आता कुठलाही व्यावसायिक हा नफ्यासाठी व्यवसाय करणार, हे अगदी म्हणजे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, त्याला 4 पैसे मिळाले पाहिजेत, पण 4च मिळाले पाहिजेत ना. जिथे अनावश्यक जर आपण फायदा मिळवायला गेलो, तुम्हाला सांगतो, तुम्ही आता मुद्दा विषय काढलेलाच आहे. आज अशी परिस्थिती आहे की बीचवरच्या सगळ्या गावामध्ये जे पर्यटक जातात ना, ते आज जेवायला राहायला कणकवली कुडाळला येत आहेत. हा ट्रेंड मोठा वाढलेला आहे. म्हणजे समुद्र किनारपट्टीच्या सगळ्या व्यावसायिकांनी याचा गांभीर्याने विचार करायची आवश्यकता आहे. का होतंय असं, हे तुम्ही मुद्दा सांगितला तो बरोबर आहे की ह्यांना सांभाळलं पाहिजे तुम्हाला, ह्या पर्यटकांना. त्यामुळे ती, आणि दुसरं कसं, दरावर शासनाचं काही नियंत्रण नाही. म्हणजे लॉजिंगचे दर असतील ते सुविधाप्रमाणे ते दर ठरवणार तो, किंवा खाण्यापिण्याचे दर असतील. आता सुरमईचं ताट किती रुपये ठेवायचं हे जिल्हा प्रशासन किंवा शासन नाही ठरवू शकणार. ते त्या व्यावसायिकांनाच ठरवायचं आहे की मला किती नफा पाहिजे, माझं सगळं व्यवसाय, नोकरांचा पगार, इतर ओव्हरहेड चालवण्यासाठी किती मला नफा अपेक्षित आहे, रोज किती माझं बिझनेस झाला तर मला हे परवडणार आहे, हे ठरवून त्याने. आणि स्पर्धा लक्षात घेतली पाहिजे. पुन्हा स्पर्धा आहे, जर तुम्ही वाटेल तशी जर ठेवत गेलात तर लोक मग मॅगी खातील ना. हो ना. हो,
आहे ना, मॅगीची दुकानं आता सुरू झाली सगळे अनेक ठिकाणी. बरोबर. वडापाव खातील. त्यामुळे तो बापरे, तो बोर्ड बघूनच जर एवढे पैसे नाही बजेट टुरिस्ट म्हटलं ना तुम्हाला, तो मिडल क्लास आहे, तो हिशोब घालले, मग 5 जण आहोत आपण, होय. 2,500 रुपये मला एका वेळी नाही परवडणार बरोबर. 5 जणांच्या जेवणावर. तर तो मग काहीतरी तो त्याला पर्याय काढेल आणि तो कुठेतरी मग छोटा काहीतरी किरकोळ खाऊन किंवा आपलं बाहेर जाईल, किंवा बाहेर तिथून जाईल एक कुठेतरी 20-25 किलोमीटर असं अंतरावर होतं. जाईल. हो. मगाशी ना एक मुद्दा सांगायचा ठरला, हे जे सायनेजेस बद्दल मी जे बोललो ना की कुठेही फलक नाहीत आपल्याकडे, तर माझी एक विनंती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये IPL मोठ्या प्रमाणात, IPL म्हणजे त्या प्रीमियर लीगच्या प्रीमियर क्रिकेट लीगच्या स्पर्धा आता सध्या सुरू आहेत. गावोगाव मी फिरतो त्यावेळी मला ते दिसतात. आणि माझी ते जे प्रायोजक आहेत ते बहुतेक करून आपल्या जिल्ह्यातले राजकीय नेते असतात किंवा तिथले स्थानिक उद्योजक असतात. ह्या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही तर IPL घ्या, मुलांना खेळू दे, मजा करू दे, हरकत नाही, पण त्याच्यावर जे लाखो रुपये खर्च करताना त्यातले काही रुपये, काही लाख रुपये, काही हजार रुपये ह्या बोर्डावर खर्च करा. कसाला एक मोठा बोर्ड उभा राहा, मोठा किल्ल्याचा फोटो असू दे, त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असू दे, म्हणजे मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही लिहा की शिवाजी महाराजांनी बांधलेला प्रसिद्ध किल्ला इथून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे, वाकडी वाट करून तो मुद्दाम पहा. असे तुम्ही जर हे उभारलेत ना, तर माझे उद्योजकांना आणि ह्या IPLच्या प्रायोजकांना नम्र विनंती आहे की त्यांनी ह्याच्यामध्ये नक्की लक्ष घालावं. आणि हवं तुम्ही त्यांचं नाव लिहा, प्रायोजक काय असेल ते तुमचं नाव लिहा, तुमच्या व्यवस्थेचं नाव लिहा, तर काही चुकीचं नाही. अशा प्रकारे हे चालतं. आता बघा, आपला चिपीचा विमानतळ सुरू झाला. चिपीचा विमानतळ MIDCच्या अंडर येतो. MIDCने अनेक ठिकाणी फलक लावलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी त्यांचे फलक आहे की चिपी विमानतळाकडे. मी अनेक फलक बघितले, त्याचा उपयोग होतो. आणि लोक विचार, अरे आपके यहाँ एअरपोर्ट सुरू आहे, मैंने सायनेज देखा, असं मला विचारतात लोक फोन करून. हां, मी सांगतो हो सुरू झाला, आणि ते बरोबर आहे, तुम्ही सायनेज बघितलं ते. मग त्यांना अजून कल्पना नाही की आपल्याकडे विमान येतं, एक का होईना छोटं विमान रोज येतं आहे. पण हे का शक्य झालं? त्या सायनेजेसमुळे शक्य झालं. आणि त्यांनी एका विशिष्ट रंग, लाल पिवळा असा रंग, एक ठराविक रंगाचे, ठराविक आकाराचे, ठराविक फॉन्टमधलेच बोर्ड सगळीकडे लावलेले आहेत. त्यामुळे हे खूप तसं मगाशी डेली साईट सीइंग तुम्हाला जर म्हटलं ना, ते करताना ते माझी अशी इच्छा आहे की ते स्थानिक लोकांनीच कोणतरी करावं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा कसं तुम्हाला एक सरसकट नाही करून चालणार. एक फॅमिलीज येतात, त्यांना सगळं चालतं. 1-2 बीच, 1-2 मंदिरं, एखादा किल्ला वाटेवरचा किंवा सिंधुदुर्गसारखा किल्ला असं दाखवलं तरी चालू शकेल. पण एक मंदिरं, आपल्याकडची मंदिरं हा एक फार वेगळा विषय आहे. म्हणजे मंदिर टेम्पल टुरिझम होऊ शकतं आपल्याकडे. जसं ॲडव्हेंचर टुरिझम आपण ह्या सह्याद्री पट्ट्यामध्ये आंबोलीला करू शकतो ना, तर टेम्पल टुरिझम करू शकतो. वालावलचं लक्ष्मीनारायण मंदिर किती सुरेख आहे. अखेरीचा रामेश्वर असेल, आचऱ्याचा रामेश्वर असेल, म्हणजे कितीतरी आहेत. 1-2 कुणकेश्वर आहे, 1-2 नाही, म्हणजे गावोगावची इतकी सुंदर मंदिरं आहेत. आणि ही मंदिरं जर आपण अशी एका रिंग रोडने जोडली आणि एक असा प्लॅन केला की ही जी गाडी आहे ना, ही फक्त मंदिरं दाखवेल तुम्हाला असं. त्यानंतर तुम्हाला बीचेस, आता काही लोक आहेत की आम्ही बीचवर मजा करणार आहोत, तर मग त्यांच्यासाठी एक बीच दाखवणारा एक सर्किट करावं लागेल. नंतर हेरिटेज आहे आपल्याकडे, सावंतवाडीचा राजवाडा आहे, इथली लाकडी खेळण्यांचा व्यवसाय आहे, अशा प्रकारचे माठेवाडा आहे, मालवणमध्ये कुशेवाडा आहे, तिकडे विजयदुर्गला गेलात तुम्ही तर तिथे तो धुळपांचा वाडा आहे. त्यानंतर गिरियाला ती आरमार गोदी आहे, सुकी गोदी आहे. म्हणजे ते एक आश्चर्य आहे मोठं. त्या काळामध्ये त्यांनी त्या गोदीचा शोध लावला होता, गलबत बोटी दुरुस्त करणे शिवकाळामध्ये. तर अशा प्रकारचं ते हेरिटेज आहे. आणि सगळ्यात मोठा मुद्दा अलीकडे जो आलेला, तो माझा आवडीचा विषय, तो कातळ शिल्पांचा. कातळ शिल्प बघायला मी तुम्हाला सांगतो, गोव्यामध्ये उसगाळीमळ नावाचं गाव आहे केप्याच्या बाजूला. त्या ठिकाणी ही कुशावती नदीच्या किनाऱ्यावर कातळ शिल्प 80-85 दरम्यान तिथे शोध लागला त्यांचा. तो शोध लागल्यानंतर तिथल्या सरकारने त्यांचं जे काही सगळं मटेरियल आहे, पब्लिसिटी मटेरियल आहे, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी आमच्याकडे बुवा ह्या अश्मयुगामधल्या म्हणजे स्टोन एजमधल्या आपल्या आदिमानवाने कोरलेल्या कलाकृती आहेत आणि त्या तुम्ही मुद्दाम बघा असं त्यांच्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे तो जो फॉरेन टुरिस्ट येतो किंवा कोणी बाहेरचा येतो, तो ते अरे इथे काहीतरी भारी आहे बुवा, हे अश्मयुगातला आहे, बघायला पाहिजे, म्हणून तो त्या उजगाळी मळला जातो. आपल्या जिल्ह्यामध्ये मी स्वतः 2001 सालापासून याच्यावर प्रयत्न करतोय. माझं याच्यावर पुस्तक पण आलेलं आहे. आतापर्यंत मी 6 जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, 3 पालकमंत्र्यांना भेटलो, सगळं करून झालं, निवेदनं दिली, काय झालं, काहीही होत नाही. त्यांच्या संरक्षणासाठी, तिथे जाण्यासाठी काही होत नाही आहे. MTDCने तर हा विषय म्हणजे बेदखल करून टाकलेला आहे पूर्णपणे. का मला कळत नाही. इतके चांगले. नंतर हेरिटेज नंतर किल्ले आहेत. तुम्हाला उदाहरण सांगतो की दोडामार्ग तालुक्यामध्ये फुकेरी नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी हनुमंतगड नावाचा किल्ला आहे. तर गेली 3 वर्ष
सह्याद्री प्रतिष्ठान नावाची जी दुर्गप्रेमींची दुर्गसेवकांची संस्था आहे त्याचा मी एक पार्ट आहे आणि त्या संस्थेच्या वतीनं आम्ही त्या किल्ल्याची संपूर्ण डागडुजी केली. एकही पैसा कुठला कोणाचा न घेता श्रमदान करून शनिवार रविवारी जाऊन रात्रंदिवस कामं करून जनरेटर लावून त्या किल्ल्याचं महाद्वार जे होतं ते पूर्णपणे जमिनीमध्ये गडप झालं होतं ते महाद्वार ओपन केलं. सगळ्या तटबंदीची बांधणी केली. सुंदरपैकी त्या ठिकाणी आता दृश्य दिसतं. रस्ता पायवाट झाली वर जायला आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मेघडंबरीसह पुतळा 2 तोफा दरीतल्या काढल्या. त्याला तोफगाडी बनवून घेतले आणि रायगडावर जसं स्मारक आहे ना त्या पद्धतीचं स्मारक उभं केलेलं आहे. प्रशासनाला कळत नाही. पेपरमध्ये बातम्या आल्या. त्या ठिकाणी मोठा उत्सव झाला आता अलीकडे 2 महिन्यापूर्वी. पण महादेवगड तुम्ही आणा ना तुमच्या टुरिझमच्या नकाशावर. जा महादेवगडला. का प्रसिद्धी त्याची होत नाही? की आता ह्या सह्याद्री प्रतिष्ठानने जे काय काम केलं ते अभूतपूर्व काम आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये असल्यामुळे मी ते सगळं बारकाईने आणि सगळं लोकांनी स्वेच्छेने श्रमदानाने केलं आहे. कुठलाही एक पैसा कोणाचा न घेता. तर असे नवीन डेस्टिनेशन जी होत आहेत ना ही पण लोकांसमोर यायला पाहिजेत. आणि तुम्हाला सांगितलं कातळ शिल्पांचा खूप मोठा विषय आहे. आज रत्नागिरी जिल्ह्याने याच्यात प्रचंड काम केलेलं आहे. तिथे त्या ठिकाणी लाखो पर्यटक येतात. अक्षरशः लाखो कातळशिल्प बघायला. आपल्याकडे 20 ठिकाणी कातळशिल्प आढळलेली आहेत. त्यातली बऱ्याचशी चिरेखाणीमध्ये आपण गमावून बसलेलो आहोत. त्यामुळे हे सगळं करताना ही जी सर्किट जर छोटी छोटी केली ना याचं कसं आहे सांगतो मला की MTDC तर जिल्हाच बेदखल केलेला आहे. पर्यटन जिल्हा वगैरे सगळं आता इतिहास झाला आपला म्हणायला. तो 30 एप्रिल 1997 साली मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि ह्याव केलं आणि त्याव केलं वगैरे सगळं. पण प्रत्यक्षात काही नाही. प्रशासनाला काही पडलं नाही. MTDCने हे बेदखल केलेलं आहे. त्यांचं अजिबात लक्ष नाही जिल्ह्याकडे आणि त्यामुळे हे करायचं कुणी शेवटी. तर पर्यटन व्यावसायिक तरी किती करणार? शेवटी त्याला त्याचं एक स्वतःचं एक त्याचं जबाबदारी आहे. त्याचं छोटंच एक जग आहे. ते सांभाळून तो हे काय करू शकत नाही. तेव्हा हे जर करायचं असलं हे सरकारनेच केलं पाहिजे. आणि यासाठी पर्यटन व्यावसायिक महासंघ इथले लोकप्रतिनिधी इथली जनता यांनी एक असं मी मागे एक सूचना केली होती की एक पर्यटन परिषद व्हायला पाहिजे. आणि ती म्हणजे अशी एक अराजकीय परिषद व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये सगळे पाहिजेत. सगळे राजकीय पक्ष, पर्यटन व्यावसायिक, पर्यटनावर काम करणारे लोक, ह्या सगळ्यांची एक जर पर्यटन परिषद झाली आणि आपल्याला आता टाटा कन्सल्टन्सी कृपया बाजूला ठेवा. ते काय कोणी मला सांगा किती लोकांनी टाटा कन्सल्टन्सी अहवाल वाचलाय? मला वाटत नाही कोण म्हणजे कोण असेल मी वाचला म्हणून तर मी त्याला अगदी माझ्या वतीने एक पार्टी देईन त्याला की बुवा मोठं काम केलंस म्हणून. तर नुसता वाचला असला तरी हां दुसरा मुद्दा एक मगाशी राहिला की तुम्ही त्या CRZचा विषय काढला होता ना मध्ये. आता थोडं मागे जातो परत. शॅक पॉलिसी आपण केली माहिती आहे का तुम्हाला? शॅक्स म्हणजे ज्या माडाच्या झावळ्याच्या किंवा गवताच्या किंवा काय प्लास्टिक असेल पावसात येऊ नये पाणी म्हणून. तर शॅक पॉलिसी आहे ना आपल्याकडे. आपण शॅक उभारू शकतो आणि ह्या शॅक उभारायची परवानगी तुम्ही तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतींना द्या आणि तिथल्या युवक मंडळांना द्या. तिथल्या जे कोणी NGOज आहेत रजिस्टर्ड संस्था आहेत त्यांना द्या. मग तिथे गैरप्रकार होणार नाहीत. गोव्यामध्ये शॅकचा थोडासा उलटा विषय झाला की त्या ठिकाणी अर्थात गोव्याची तुलना आपण करू शकत नाही. गोव्याचं एक संस्कृती तिथली आणि ते एक वेगळंच कल्चर आहे. आपलं कल्चर त्या खूप वेगळं आहे. त्यामुळे आपण ही शॅक पॉलिसी कागदावरच का ठेवली? शॅक्स जर केल्या तर तिथे तुम्हाला खाणं पिणं ह्या ज्या सगळ्या आम्ही ज्या सुविधा म्हणतोय त्या सगळ्या तिथे येतील. शॅक पॉलिसी जर आहे आपली कागदावर आहे ती व्यावसायिकांनी जर प्रत्यक्षात आणली तर एक मोठं काम होईल. नक्कीच. आतापर्यंत अनेक मुद्द्यांचा आपण विचार केलेला आहे की म्हणजे प्राथमिक सुविधांपासून पर्यटकांनी काय करायला पाहिजे आणि इथल्या लोकांनी सुद्धा काय करायला पाहिजे. याबरोबरच आता जेव्हा अनेक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की आपण गेली कित्येक वर्ष मरीन पार्क, सागरी अभयारण्य किंवा आंग्रिया बँक हे सातत्याने आपण ऐकत असतो. प्रवाळ बेटं की जी कुठेच नाही म्हणजे आपल्या एवढी सुंदर कलरफुल अशी प्रवाळ बेटं कुठेही नाही आहेत. परंतु अजूनही आपण ती कॅच करू शकत नाही आहे. हे जे काही प्रकल्प आहेत ते अनेक अशाच शासनाच्या प्रशासनाच्या धबडग्यामध्ये अडकलेले आहेत आणि ते तसेच बासनात गुंडाळून ठेवलेले आहेत. मग सिंधुदुर्ग किल्ला एका प्रकल्पाने जगाच्या नकाशावरती येईल हे जे काही आपण गेली कित्येक वर्ष ऐकतोय ते आपण नेहमी असं फाईल बंदच बघायचं की कसं? हां ते काय म्हणतात ना आत्मश्लाघा नावाचा एक शब्द आहे. म्हणजे स्वतःची स्तुती आपण करत राहायचं की बस असं. तसं नाही करून चालणार. तुम्ही आता चांगलं आंग्रिया बँक किंवा तिथे जे काही मरीन लाईफ कोरल लाईफ आहे खाली सगळं तर तुम्हाला त्याच्यावर त्याचा अनिर्बंध वापर त्या ठिकाणी केला गेला. आज इतकी धक्कादायक त्या परिस्थिती व्हायला लागले त्याचं म्हणजे तिथे जे काय होतं तुम्हाला सांगतो. आता सागरी अभयारण्याचा मुद्दा आला आहे. 90 साली सागरी अभयारण्याची संकल्पना आली. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्था दोनापावला पणजी गोवा यांचे डॉक्टर अरविंद उंटवाले यांनी तो कन्सेप्ट आणला होता आणि त्यांनी त्याचा संपूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. शासनाकडे सोपवला. शासनाने त्यात दखल घेतली आणि तो राबवायचा ठरलं.
त्यानंतर आमका नको. लगेच त्याच्या असं झालं की स्थानिक पारंपरिक मच्छीमार जो आहे त्याच्या उपजीविकेवर गदा येणार, तो विस्थापित होणार, त्याला मासेमारी करता येणार नाही, त्याला पाण्यात होडी घालता येणार नाही, किल्ल्यावर होडी चालणार नाही, अशा प्रकारच्या बेसलेस गप्पा लोकांनी उठवल्या. म्हणजे वस्तुस्थिती लक्षात न घेता त्याला विरोध सुरू झाला. ह्याचं कारण जी आमका नको ही जी कन्सेप्ट आहे ना डोक्यातली ती काढली पाहिजे. मरीन पार्कचा मी स्वतः त्यावेळी अभ्यास केला होता आणि उंटवाले सरांशी माझा चांगला परिचय आहे, मी त्यांच्याशी बोललेलो पण आहे. त्यावेळी संजीवनी कुट्टी नावाच्या एक अतिशय तडफदार महिला जिल्हाधिकारी आपल्याकडे होत्या. त्याने एक बैठक घेतली जिल्हा मुख्यालयामध्ये की नाही, त्यावेळी कुडाळला होता आपलं ऑफिस. तर त्या म्हणाल्या की काय करावं लागेल आपल्याला, हे मरीन पार्कला किंवा सागरी अभयारण्याला जो विरोध होतो आहे हा विरोध चुकीचा आहे. पण हे जर विरोध हा लोकांची समजूत घ्यायला, तर त्यावेळी असं ठरलं की मालवणमध्ये एक पर्यटन महोत्सव घ्यायचा. त्याच्यामध्ये लोकांना हे सांगायचं. मग टोपीवाला हायस्कूलच्या मैदानावर 2 दिवसाचा, मला वाटतं 25 आणि 26 जानेवारी 1992, त्यावेळी मी इथे जिल्हा माहिती अधिकारी म्हणून कार्यरत होतो आणि कुट्टी मॅडम होत्या जिल्हाधिकारी. त्यावेळी तो 2 दिवसाचा पर्यटन महोत्सव खूप चांगला झाला. स्वतः अरविंद उंटवाले सर त्या ठिकाणी तळ ठोकून होते. त्यांनी ते सगळं प्रेझेंटेशन दिलं त्या ठिकाणी. असं म्हणजे फिल्मवर पॉवर पॉईंट, वेगवेगळ्या फिल्म्स दाखवून जगभरात कुठे कुठे कसे आहेत आणि इथे काय आहे हे त्यांनी समजावून सांगितलं. आणि तुम्हाला सांगतो दिवसभरामध्ये हळूहळू वातावरण बदलायला लागलं की अरे हे तर भारी आहे. आणि त्याने एक आव्हान केलं होतं, आव्हान की तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारा, कुठलाही प्रश्न मरीन पार्कबद्दल तर मी उत्तर द्यायला इथे बसलेलो आहे. तुमचं समाधान होईपर्यंत मी तुमच्याशी बोलेन. लोकांनी प्रश्न विचारले, त्यांनी उत्तरं दिली आणि लोकांना असलं की अरे बा हे जेवढं लोक पसरवलं आहे तेवढं काय हे फार गंभीर नाही आहे हे तर म्हणजे. आणि दुसरं असं की हे बघा बेसिक असं आहे की जिथे त्याचा कोअर झोन असणार होता ना त्या कोअर झोनमध्ये तो सगळा कोरलचा आणि जो खडकाळ एरिया आहे ना त्या ठिकाणी आजही त्यावेळी मासेमारी होत नाही, आजही मासेमारी होत नाही. आणि मुळात तिथल्या पारंपरिक मच्छीमार जगला पाहिजे, वाचला पाहिजे, त्याची उपजीविका चालली पाहिजे, ह्याच्याबद्दल कुणाचाही दुमत नाही आहे. विरोध कोणाला आहे? यांत्रिक मासेमारी जे पर्ससिन नेटवाले आहेत त्यांना विरोध आहे. किंवा अलीकडे काय ते लाईट्स LED लावून त्याला विरोध आहे. आणि त्याच्यासाठी विरोध केला असता तर तो समजणार होता. परंतु त्यावेळच्या खूप चांगल्या नेत्यांनी सुद्धा त्या प्रकल्पाला विरोध केला आणि तो प्रकल्प शेवटी भासणात गुंडाळला गेला. त्यामुळे आता आणि आपण खूप गमावलं तुम्ही म्हणता ना. त्या आणि नंतर काय झालं, आता मालवणमधून देवबाग तारखेला अनेक खाजगी उद्योजक ते दाखवण्याचा व्यवसाय करतात. त्याला कुठल्याही प्रकारचं निर्बंध नाही आहेत, अनिर्बंध आहे. आणि ही जी काय ते जे होतं ना खाली सगळं ते हार्डली आता 20-25% शिल्लक आहे. ते सगळं डिसइंटिग्रेट व्हायला लागलेलं आहे. आणि उंटवाले सर म्हणाले होते एकदा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी की हे बघा तुम्हाला नंतर सांगतो तुम्हाला. त्या दिवशी संध्याकाळी वातावरण बदलतंय म्हटल्यानंतर संध्याकाळी काही नेते जागे झाले आणि त्याने संध्याकाळी दांडीला एक मोठा मेळावा घेतला, मच्छीमार मेळावा. आणि बघा हे परत आले आणि एका लोकांचा दिशाभूल करतायत. आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी ते सगळं पाणी ओतलं आमच्या सगळ्या प्रयत्नावर आणि त्याचा विरोध तो वाढला पुन्हा. पण दुसऱ्या दिवशी उंटवाले सर काय म्हणाले की हे बघा नको तुम्हाला ना, ठीक आहे नको, जाऊ दे आपण बंद करू प्रोजेक्ट, हरकत नाही. पण हा प्रोजेक्ट तुम्हाला गंमत सांगतो, गुजरातमध्ये ओखा नावाचं बंदर आहे. गुजरात सरकारने मरीन पार्कची मागणी केली सेंट्रल गव्हर्नमेंटकडे, आम्हाला द्या. तो ज्यावेळी प्रस्ताव त्यांच्याकडे त्यावेळी ते म्हणले की नाही, ओखामध्ये नाही, रामेश्वरमला नाही, पॉंडिचेरी कुठे होऊ शकत नाही. हे इथेच आहे, हे मालवणलाच आहे. हे जे कोरल्स आहेत, हे जे काय समुद्री जीवन आहे कालचं, ही देणगी आहे इथल्या लोकांना आणि हे आपण दुसरीकडे नेऊ शकत नाही, दुसरीकडे नाही. त्यामुळे कुणी किती तयार असलं स्वागत करायला तरी हा मरीन पार्कचा सागरी अभयारण्य झालं तर मालवणलाच, नाही तर कुठेच नाही. आणि आता गेल्या 30 वर्षामध्ये आपण ते बऱ्यापैकी तिथलं गमावून बसलेलो आहोत. आणि असं सगळं आपलं हे जे आहे. त्यामुळे दुसरा तुम्हाला एक विषय मी सांगणार होतो, पर्यटन वाढवायचं असेल ना तर कर्नाटकमध्ये दसरा मोठ्या प्रमाणात शाही दसरा होतो. वडियार राजघराणं जे आहे म्हैसूरला तिथे होतो. कोल्हापूरला आपले छत्रपती शाहू महाराजांचा तिथे दसरा महोत्सव होतो. हे महोत्सव त्यांनी कन्व्हर्ट केले टुरिझममध्ये. त्यानंतर गोव्यामध्ये शिगमोत्सव करतात. शिमगाचा शिगमो असा तो बोलीभाषेत शब्द होतो. तर शिगमोत्सव मोठ्या प्रमाणात होतो. तिथला कार्निवल प्रसिद्ध आहे. तर हे जे त्यांनी सण आपले जे आहेत ना ते पर्यटकांसाठी असे त्यांनी ते त्या दृष्टीने कोणातून त्याचा थोडं व्यावसायिक रूप दिलं. आणि गोव्यातला शिगमोत्सव तर अफलातून असतो, बघण्यासारखा असतो. जसं सावंतवाडीमध्ये नरकासुरांची एक स्पर्धा भरवली जाते, तो सुद्धा एक चांगला वापर. फक्त आपण स्थानिकच असतो. आणि दुसरं म्हणजे आपण अलीकडे गेली काही वर्ष फॅड आहे की पर्यटन महोत्सव भरवायचे, मोठमोठे पर्यटन महोत्सव भरवायचे. त्याला कोणी बाहेरचे कोणी नट किंवा गायक आणायचे. पण पर्यटक कुठे येतात? तुम्ही आम्ही जातो बघायला किंवा ऐकायला.
पर्यटन महोत्सव भरवा, पण पर्यटक बोलवा ना, पर्यटक येतील अशी व्यवस्था करा. तुम्ही आम्हीच बघायचे आणि त्याला काय ते पर्यटन महोत्सव भरवण्यात तसं काही. तसं नेरूरचं हे आहे, म्हणजे हा, तिथे खूप छान असतो. गुढोत्सव आहे आपला. गुढोत्सव आहे. हे जे सगळे उत्सव आहेत ना, हे सगळे उत्सव कसे लोकांपर्यंत पोहोचतील आणि लोक त्या ठिकाणी ते बघायला म्हणून कसे येतील हे बघायला हवं. नंतर आपल्याकडे शिवरात्र मोठी होते, जे जर आम्ही म्हणजे शंकराची मंदिरं मोठ्या प्रमाणात आहेत तिथे आखेरीची रथयात्रा जी आत्ता झाली परवा, किती सुंदर उपक्रम असतो तो. पण त्या आकेरी आणि माणगाव आणि त्या सगळ्या कुडाळ तालुक्यातले लोक बघायला जातात आणि ते वावा करतात, टाळा बेटा छान छान म्हणतात. ते रथयात्रा लोकांना बघू दे ना. आपण पुरीला जातो बघायला, ओरिसामध्ये, ओदिशामध्ये. इथे आपल्याकडे रथयात्रा निघते ना, सुंदर, किती सुंदर रथ आहे आखेरीचा. त्या आखेरीचं मंदिर हा एक अफलातून विषय आहे. तिथला तो दगडी पलंग आहे, एका दगडात पलंग आहे. ते वातावरण तिथलं इतकं अद्भुत आहे ना की तिथे म्हणजे देव न मानणारं सुद्धा तिथे देव मानायला लागेल इतकं ते प्रसन्न वातावरण तिथलं आहे. आपण नाही कॅश करू शकत. नंतर तुम्हाला अजून एक सांगतो की विषय असा आहे की आपल्याकडे ऑलिव्ह रिडले कासव मोठ्या प्रमाणामध्ये हॅचिंगसाठी येतात. म्हणजे परवा म्हणजे याला वायंगणीला गेलो, त्या ठिकाणी सुरू आहे हॅचिंग. आता अनेक ठिकाणी आहे, लोक तिथले चांगल्या प्रकारचं जतन करतात. वन विभागाने त्यांना मदत केलेली आहे. सगळं कासव जत्रा का होत नाही? चिपळूणला होते कासव. चिपळूण म्हणजे त्या तिथे गुहागरच्या आणि त्या बीचवर कासव जत्रा होते. भाऊ काटदरे पर्यटकांना घेऊन येतात. आपल्या जिल्ह्यात का नाही कासव जत्रा होत? आणि ह्या कासव जत्रा माझं म्हणणं आहे की ह्या प्रशासनाने करायला पाहिजेत. वन विभाग आणि जिल्हा प्रशासनाने मिळून या कासव जत्रा केल्या तर एकतर त्यांचं संवर्धन होईल आणि लोकांना विषय कळेल आणि विद्यार्थ्यांना नव्या पिढीला ह्याची माहिती मिळेल की बा हे जैवविविधता म्हणतो आपण म्हणजे काय. तर ऑलिव्ह रिडलेसारखी कासव येऊन एक कासवमध्ये 40, 50, 60 अंडी घालते. ती पिल्लं येतात, ती जातात समुद्रात. हे काय केवढं चमत्कारिक म्हणजे चमत्कार आहे तो निसर्गाचा. हे लोकांना बघायला आवडेल ना. कासव जत्रा तुम्ही करायला पाहिजेत. अजून एक मुद्दा सांगतो की आपण लोककला, कोकणच्या सिंधुदुर्गाच्या लोक, आपली दशावतार आहे, पिंगुळीच्या ठाकर समाजाच्या विविध लोककला आहेत. म्हणजे कसोत्री बाहुल्या आहे, चित्रकथी आहे, लेदर पपेट्स आहेत, खूप आहेत, खूप चांगल्या लोककला आहेत. ह्या आम्हीच बघायच्या. मग दशावतार नाटक आम्हीच आमच्या गावातल्या लोकांनीच बघायचं. ते लेदर पपेट्स आम्हीच जाऊन गंगावण्यांकडे किंवा मस्क्यांकडे बघायचं. बाहेरचे लोक कधी बघणार? मी केरळमध्ये आतापर्यंत 4 वेळा गेलो. कारण का तिथल्या सुविधा, तिथलं ते सगळं वातावरण ते मला आवडतं. केरळमध्ये काय झालं आहे, तुम्ही जिथे जाता ना त्या गावामध्ये त्या ठिकाणी त्यांनी छोटी छोटी थिएटर्स केलेली आहेत. छोटी म्हणजे पत्र्याची साधी थिएटर, 100 आणि साध्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या असतात, एक स्टेज असतं. तिथे काय करतात, तुम्ही त्या गेलात गावात की तिथला हॉटेलवाला, लॉजवाला, तुमचा टॅक्सीवाला, रिक्षावाला, कोणी असेल तो दुकानवाला, तो विचारतो भरतनाट्यम देखना है क्या आपको, असं विचारतो तो. किंवा त्यांचा कलरे पयट्टो नावाचे एक मार्शल आर्ट आहे. ते तलवार आणि ढाल घेऊन ते लढाई करतात. अप्रतिम असतं ते. आपल्याकडे जे मर्दानी खेळ आहेत ना त्या पद्धतीचं ते आहे, पण ते खूपच ॲडव्हान्स्ड आहे आणि ते खूप बघण्यासारखं असतं. तर कलरे पयट्टूची वेगळी थिएटर्स असतात, छोटीशी थिएटर्स, आणि भरतनाट्यमची असतात. आणि ते 100-200 रुपये तिकीट काढून आपण ते मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. आणि ते तुम्हाला सांगतात हे काय भरतनाट्यम काय आहे, कसं सुरू झालं, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, अमुक तमुक. आणि तो परफॉर्मन्स तुम्हाला अर्धा तास दाखवला जातो त्या ठिकाणी. कलरी पयट्टू काय आहे, मार्शल आर्ट काय आहे हे सांगितलं जातं आणि त्याचा प्रयोग करून दाखवला जातो. 1 तास 1.5 तास माणसाचा मस्त मजेत जातो. आणि काय आपण छान बघितलं बुवा आहे असं होतं. आपल्याकडे दशावतार आहे, ह्याचे ठाकर समाजाच्या लोककला आहेत, अजून अनेक लोककला आहेत. ह्या आपण लोकांना कधी दाखवणार? आता पर्यटन व्यावसायिक महासंघाने तारकर्लीला, देवबागला लाखो लोक येतात. मग तिथे का नाही असं एखादं छोटंसं हे होत? सगळ्यांनी मिळून करावं, कारण त्याची टीम लागेल. तुम्हाला एक 8-10 दशावतारी, आणि ती का मोठी कंपन्यांची गरज नाही, मोठ्या ज्या व्यावसायिक कंपन्या त्या येणार नाही तिथे. पण गावोगाव असे दशावतारी कामं करणारे छोटे छोटे युवक आहेत ना आसपासच्या परिसरामध्ये, त्यांना तुम्ही एकत्र करा, त्यांना रोजगार मिळेल. आणि येतात लोक बघतात, ते तुम्ही बोर्ड लावा की या ठिकाणी रोज संध्याकाळी 6 वाजता, 7 वाजता, काय 9 वाजता जे वेळ ठरवा, इथे 1 तास दशावतारी नाटकाचा कार्यक्रम होतो. लोक काढतील ना तिकीट, जेवण झाल्यानंतर जातील बघायला किंवा जेवायच्या आधी जातील आणि ते दशावतारात आनंद घेतील, त्याचे फोटो काढतील, फेसबुकला टाकतील, म्हणजे आपोआप तुमची प्रसिद्धी होईल. त्यामुळे हे जे ही छोटी जी थिएटर्स आहेत ना ती व्हायला पाहिजेत. त्याचा एक मोठ्या प्रमाणात आपल्याला लाभ होईल नक्कीच. एकूणच म्हणजे आपण जर बघितलं तर ऑक्सिजन टुरिझमच्या ह्या संकल्पनेला अनुषंगिक अशा अनेक गोष्टी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून करण्यासारख्या आहेत, करू शकतोय. परंतु आपल्याला खरंच ह्याला थोडासा कुठेतरी पुन्हा एकदा ऑक्सिजन देण्याची आवश्यकता आहे. आपल्या इथल्या स्थानिकांना देखील आणि शासन आणि प्रशासनाच्या विल पॉवरला देखील, की ज्यांनी पुन्हा एकदा इथे सिंधुदुर्गचं जर खरंच विकासाचं जर एक नवीन वेगळा आयाम किंवा एका सिंधुदुर्गला वेगळ्या उंचीवरती जर नेऊन ठेवायचं असेल तर पर्यटनाशिवाय पर्याय नाही. आपण नेहमी असं म्हणतो की केरळच्या धर्तीवरती पर्यटन, गोव्याच्या धर्तीवरती पर्यटन, त्याच्याऐवजी सिंधुदुर्गच्या धर्तीवरती पर्यटन हे जेव्हा वाक्य
हो. आपल्या तोंडामध्ये येईल त्यावेळेस आपण खरंच सिंधुदुर्गाच्या पर्यटनाचा खूप चांगल्या पद्धतीने विकास केलाय नक्की. असं म्हटलं तर वावगं ठरणार ठरणार नाही. नाही. हो. एकूणच आज आपल्याबरोबर सतीश लळित यांनी पर्यटनाच्या संदर्भामध्ये खूप छान अशा काही गोष्टी सांगितल्या. त्यांचा अनुभवही दांडगा आहे. खरं तर गेली कित्येक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक पर्यटन स्थळांना इथल्या छोट्या छोट्या गावातल्या सण उत्सवांना भेटी देऊन त्यांनी अनेक चांगल्या पद्धतीचा डाटा असा गोळा केलेला आहे आणि ते स्वतः सिंधुदुर्ग पुत्र असल्यामुळे त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या फार हृदयापासून अशा आहेत. निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटनातून फार चांगला असा हात मिळू शकतो, परंतु त्याच्यासाठी फार चांगली आणि पॉझिटिव्ह अशी इच्छाशक्तीची गरज आहे आणि हाच ऑक्सिजन खरंच आपल्या सिंधुदुर्गच्या पर्यटनाला एक वेगळा निखार आणू शकतो. ललित साहेब, तुम्ही आलात आणि ह्या ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेच्या अनुषंगिक आपलं टुरिझम कसं वाढायला पाहिजे, बरोबर. म्हणजे आपण एका ठराविक ह्याच्यामध्ये अजूनही अडकलेलो आहोत, त्या गुंत्यातून बाहेर पडायला पाहिजे. तरच आपण एक सुंदर आणि सर्वांग सुंदर असा जिल्हा सिंधुदुर्ग आपण बघू शकतो, नक्कीच. ज्याच्यातला कोणीही असा नैराश्य नसणार आहे आपल्या कुठल्याच गावातल्या कुटुंबामध्ये. इथली जनता जी आहे इनमिन म्हणजे 8.5 लाख लोकवस्ती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची, ती प्रत्येक एकन माणूस हा सुखी असेल आणि त्याच्यासाठी पर्यटनच आवश्यक आहे. बरोबर. त्या अनुषंगाने तुम्ही खूप चांगल्या आम्हाला माहिती दिलीत. अनेक ज्या गोष्टी लोकांना माहिती नव्हत्या त्याही सांगितल्यात आणि काय करायला पाहिजे या संदर्भात सुद्धा खूप चांगलं असं सांगितलं. त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. थँक्यू. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नवं मिशन.